नमस्कार, मी प्रतिभा इंडियन तडकामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते। आपण सर्व कसे आहात? स्वतःची काळजी घ्या, कारण कोरोना पुन्हा डोकं वर करून बघतच असतो। तर आपण सर्वांनी स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे। त्यासाठी प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आपल्या सगळ्यांच्या घरात असणाऱ्या मसाल्यापासून काढा बनवणार आहे। तर त्यासाठी लागणारं साहित्य: तेजपान 4, कलमी 3, लवंग 2 ते 3 इंच आलं। तर हे मी 2 व्यक्तींसाठी बनवत आहे। तर सुरुवात करूया आपण आता। सगळ्यात आधी आपण गॅस सुरू करूया। एक भांडं घेऊ, त्यात 2 ग्लास पाणी घालूया। गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची। पाण्याला छान उकळी आल्यानंतर त्यात तेजपान घालायचं। आल्याचे छोटे छोटे तुकडे करून ते सुद्धा पाण्यात घालूया आपण, किंवा त्याला किसून पण घालू शकता। कलमी आणि लवंग याला आपण खलबत्त्यामध्ये वाटून घेऊया। आता ते सुद्धा घालूया आपण। आणि याला छान उकळी येऊ देऊ। जोपर्यंत 2 ग्लास पाणी 1 ग्लास होत नाही, पूर्ण साहित्याचा अर्क उतरत नाही, तोपर्यंत काढ्याला उकडून घ्यायचं आहे। आपला काढा अर्ध झालेला आहे। आता ह्या स्टेजला आपल्याला अर्धा चम्मच ओवा घालायचा आहे। आता ओवालाही 5 मिनिटं छान होऊ देऊ। त्यानंतर कमी गॅस करून 2 ते 3 मिनिटं भांड्यावर एक प्लेट झाकून छानपैकी होऊ देऊ। आता आपण गॅस बंद करून घेऊ। आपला काढा तयार आहे। लहान मुलांना 2 चमचे काढा, त्यात 2 चमचे गरम पाणी आणि शहद घालून देऊ शकता। तसेच मोठ्यांना 5 चमचे काढा, त्यात 5 चमचे गरम पाणी घालून वरून सेंद्या मीठ किंवा निंबू पिळू शकता। या काढ्यामुळे प्रतिकारशक्ती वाढतेच, तसेच सर्दी खोकलाही बरा होतो। तर तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला कसं वाटलं तर मला कमेंट करून सांगा। माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। तर पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीला। तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि हेल्दी राहा। बाय।